स्टार न्यूज मराठी, नवे पाऊल नवी दिशा। तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्स मध्ये। विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 हॉलमार्क ज्वेलरी शोरूम, HUID प्रमाणित सर्व दागिने ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू। तर मग एक वेळ अवश्य भेट द्या। आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफपेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा, श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे। SS कम्युनिकेशन द्वारा संचलित द मोबाईल स्पेस घेऊन येत आहे धमाका ऑफर्स। आयफोन सह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी। एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट। शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीने मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध। या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी द मोबाईल स्पेस या शोरूमला आजच भेट द्या। सुहास बाबर आहे। धन्यवाद अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, आज गृह विभाग, कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, मत्स्य विभाग, उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभाग, मराठी भाषा या विभागांच्या जवळपास 1840 कोटी 29 लाखांच्या मागण्यावरती आपण चर्चा करतोय। तुम्ही मला संधी दिल्याबद्दल मी तुमच्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो। गृह विभागावरती चर्चा करत असताना अध्यक्ष महोदय, पूरक मागणी क्रमांक B1 बाब क्रमांक 16 पृष्ठ क्रमांक 12 पासून बाब क्रमांक 23 पृष्ठ क्रमांक 15 पर्यंत पोलीस दलाच्या कार्यालयीन लहान बांधकामासाठी जवळपास 30 कोटीची तरतूद केलेली आहे। मी आपल्या माध्यमातून माझ्या मतदारसंघातील आटपाडी तालुक्यातील करगणी, खरसुंडी व दिगंची येथे नवीन आउटपोस्ट इमारत जीर्ण व मोडकेस आलेली आहे, त्यास निधी मिळावा अशी आपल्यामार्फत या ठिकाणी मी विनंती करणार आहे। अध्यक्ष महोदय, माझ्या खानापूर मतदारसंघामध्ये खानापूर येथे नवीन पोलीस स्टेशन स्थापन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे। खानापूरच्या पूर्व भागामध्ये जे माझ्या तालुक्याचं शेवटचं गाव आहे त्या गावापासून विट्याचं पोलीस स्टेशन जवळपास 50-55 किलोमीटर लांब आहे। त्यामुळे विटा येथे खानापूर येथे एक नवीन पोलीस स्टेशनचं इमारत होऊन तिथं नवीन पोलीस स्टेशन स्थापन व्हावं अशी माझी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती आहे। बाब क्रमांक 23 मध्ये न्याय सहाय्यक वैधानिक प्रयोगशाळा संचालनासाठी आपण तरतूद केलेली आहे। आमच्या गृह विभागाच्या अधिकाऱ्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने गेल्या 6 महिन्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये खास करून ड्रग्स या विषयावरती अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलं आहे। माझी आपल्यामार्फत या ठिकाणी विनंती आहे की फॉरेन्सिक लॅब ही प्रत्येक जिल्हा स्तरावरती व्हावी, त्यासाठी आपल्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी मी विनंती करत आहे। कृषी विभागावरती बोलत असताना बाब क्रमांक 43 पृष्ठ क्रमांक 3 अन्वये आणि बाब क्रमांक 46 व पृष्ठ क्रमांक 31 अन्वये अध्यक्ष महोदय मला अत्यंत जबाबदारीने आणि महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी तुम्हाला विशद करायची आहे। अध्यक्ष महोदय, मी ज्या मतदारसंघाचं नेतृत्व करतो ते अत्यंत दुष्काळी भाग परिसर असलेला माझा हा मतदारसंघ, पण महायुती सरकारच्यामुळे आज आशिया खंडातली सगळ्यात मोठी उपसा सिंचन योजना आज पूर्णत्वास जात आहे। जवळपास काही लाख हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येत आहे। त्यामुळे मला कृषी विभागावरती बोलणं माझ्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा विषय आहे। जो अत्यंत दुष्काळी भाग होता तो दुष्काळी भाग आज अध्यक्ष महोदय द्राक्ष व डाळिंब निर्यात करतो आणि या निर्यातीतून परकीय चलन मिळवून देणारा माझा हा दुष्काळी भाग आता मतदारसंघ सुजलाम सुफलामच्या होण्याच्या मार्गावरती आहे। अध्यक्ष महोदय, मी आपल्यामार्फत एक सरकारला विनंती करणार आहे की भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना ही अत्यंत महत्त्वाची आणि चांगली योजना आपल्या सरकारनं मांडली होती आणि ह्या योजनेचा सगळ्यात मोठा लाभ या माझ्या मतदारसंघातील आटपाडी तालुक्यातली सगळे शेतकरी माझे बांधव घेत होते। डाळिंब आणि आंबा लागवडीसाठी ह्या योजनेचा खूप मोठा फायदा होत होता, पण दुर्दैवानं 1 वर्षापासून ह्या योजनेची लॉटरी आणि त्या शेतकऱ्यांचे लाभार्थी निश्चित केलेले गेलेले नाहीत आणि नवीन लाभार्थी निवडण्यासाठी वेबसाईट जी आहे ती सुद्धा बंद आहे। ती लवकरात लवकर चालू व्हावी ही आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी विनंती करणार आहे। अध्यक्ष महोदय, सांगली जिल्ह्यामध्ये द्राक्ष, डाळिंब व इतर फळपिकांची खूप मोठ्या प्रमाणावरती निर्यात होत असते। निर्यातक्षम फळपिकांसाठी रेसिड्यू तपासण्याची एक प्रयोगशाळा असणं खूप महत्त्वाचं आहे। ती लॅब होण्यासाठी आपण प्रयत्न करावा अशी माझी विनंती आहे। RK मधून सांगली जिल्ह्याला एक लॅब मंजूर होती, ती लॅब खानापूर तालुक्यातील विटा येथे व्हावी ह्या दृष्टीनं मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करणार आहे। अध्यक्ष महोदय, आटपाडी तालुक्यामध्ये डाळिंबाचं प्रचंड मोठं क्षेत्र आहे। या पिकावरती होणारे तेल्याचा रोग, मर इत्यादीसाठी आटपाडी येथे डाळिंब संशोधन केंद्र व्हावं यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करणार आहे। अध्यक्ष महोदय, ह्या 2 वर्षामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी रेशीमचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणावरती घेतलं जाते आणि ह्या शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी आपल्या ज्या योजना आहेत
त्या योजनांचं शेतकरी लाभार्थी निवड करणं आणि त्यांना अनुदान देणं ह्या विषयामध्ये खूप प्रॉम्प्टली काम होणं अपेक्षित आहे. पण दुर्दैवानं ह्या ठिकाणी जे संचालक निवडले जातात ते IAS अधिकारी असतात. माझा कृषी मंत्री महोदयांना मला विनंती करायची आहे, IAS अधिकारी रेशीम संचालनावरती गेल्यानंतर त्यांच्या मनामध्ये थोडंसं एक असं असतं की साईड पोस्टिंग आहे आणि ते थोडंसं दरवर्षी तिथला तो डिरेक्टर बदलणं आणि त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्याचं नुकसान शेतकऱ्यांचं होतं, त्या लोकांना लाभ मिळत नाही. तर मला असं वाटतं की IAS अधिकारी निवडत जर तो आपल्याला अडचण असेल तर त्या ठिकाणी जे टेक्निकल लोक आहेत त्यांना जर तो संचालक पदाचा चार्ज दिला तर निश्चितपणे आपल्या शेतकऱ्यांना ह्या रेशीमच्या विषयामध्ये खूप मोठा फायदा होईल. ट्रॅक्टर अनुदान 1 लाखावरून अध्यक्ष महोदय कोटेशनच्या 40 ते 50% अनुदान मिळावं अशी या ठिकाणी मी विनंती करतोय. औद्योगिक आपल्या यांत्रिकीकरणामध्ये ज्या निवड आहेत त्या निवड वेळेत व्हावा ह्या दृष्टीनं आपण सर्वांनी प्रयत्न करावा अशी माझी या ठिकाणी तुम्हाला मी विनंती करतोय. एक अत्यंत महत्त्वाचं डिपार्टमेंट आहे. दुर्दैवानं पशुसंवर्धन आणि दुग्ध विकासकडे बघण्याचा ताई दृष्टिकोन खूप वेगळा असतो. मी जिल्हा परिषदला उपाध्यक्ष असताना ह्या विभागाचा सभापती म्हणून काम केले, पण थोडंसं सगळ्यांचाच बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा असतो. मी तुमचं अभिनंदन करेन की सगळ्यात मोठी अडचण कुठली असेल तर ह्या आमच्या जिल्ह्यामध्ये ह्या डिपार्टमेंटला स्टाफ खूप कमी आहे. पण तुम्ही आता मगाशी तुमच्या मनोगतामध्ये डिक्लेअर केलं की लवकरच आम्ही सगळ्या या जे रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागा भरण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करताय. ताई माझी एक विनंती तुम्हाला अशी आहे, आटपाडी तालुक्यातील खिलार ही आपली देशी वाण ही आपली पेटंट आहे, हे पेटंट टिकलं पाहिजे, ही देशी जात टिकली पाहिजे. ह्या दृष्टीनं खिलार जनावरांसाठी संवर्धन व संगोपन करण्यासाठी माझ्या मतदारसंघातील आटपाडी तालुक्या येथे संशोधन आणि खिलार संगोपन केंद्र व्हावं अशी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय मी सकाळपासून थांबलोय. 5 नंबरला माझं नाव होतं, मी आता 16 नंबरचं बोलायला लागलोय. सगळ्यांचं ऐकून घेतलं, एक 5 मिनिटं माझं ऐकून घ्यावी अशी त्या ठिकाणी माझी विनंती आहे. मराठी भाषा विभागावरती बोलण्यासाठी अध्यक्ष महोदय सर्वांना अगदी 2 मिनिटांमध्ये माझा विषय या ठिकाणी संपवतोय. अध्यक्ष महोदय माझ्या विटा शहरामध्ये एक सेंट्रल स्कूल नावाची एक जुनी इमारत आहे. या शाळेमध्ये प्राचार्य शिवाजीराव भोसले साहेब शिकलेत, माजी मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले त्या शाळेमध्ये शिकलेत, यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ती इमारत आहे. माझ्या या मतदारसंघामध्ये गदी माडगुळकर हे माझ्या मतदारसंघातले आहेत, व्यंकटेश माडगुळकर माझ्या मतदारसंघातले आहेत, शंकरराव खरात माझ्या मतदारसंघातले आहेत. मी आपल्या माध्यमातून मी मराठी भाषा मंत्री महोदयांना उदय सामंत साहेबांना विनंती करणार आहे की त्यांच्या त्या शाळेचं पुनर्जीवन आम्ही केलंय. त्या शाळेमध्ये वाचनालय होण्यासाठी मी मराठी भाषा मंत्री महोदयांना विनंती करतोय की लवकरात लवकर त्या पुस्तकांसाठी शाळांचं पुस्तकांचं गाव म्हणून त्या ठिकाणी त्यांना द्यावं. त्यांना या ठिकाणी विनंती करतो की ते लवकरात लवकर पुस्तकाचं गाव म्हणून ते जाहीर करावं. क्रांतिसेना पाटलांचं 70 महोत्सवी वर्ष चालू आहे. विटा येथे त्यांचं एक उचित स्मारक व्हावं अशी मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतोय. अध्यक्ष महोदय ऊर्जा विभागाच्या विषयावरती बोलत असताना मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे या ठिकाणी मनापासून आभार मानेन. माझ्या मतदारसंघातले जवळपास 6 सबस्टेशन हे प्रायोगिक तत्वावरती सोलरसाठी त्यांनी घेतले होते. 6च्या 6 ठिकाणी सोलरचं काम पूर्ण झाले आणि जवळपास माझ्या मतदारसंघातल्या 10,000 शेतकऱ्यांना आपण दिवसा त्या ठिकाणी लाईट देण्याचं काम चांगलं केलं. त्याबद्दल मी तुमचं मनापासून या ठिकाणी आभार मानतोय. दुष्काळी भाग साहेब आता सुजलाम सुफलाम झाल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणावरती रोहित्रांची क्षमता वाढवण्याची आवश्यकता आहे. निरंतर योजनेतून माझ्या जिल्ह्यात 72 कोटी निधी अपेक्षित आहे, ते लवकरात लवकर तुम्ही मंजूर करावं अशी या ठिकाणी विनंती करतोय. सोलर पंपसाठी साहेब एकच ड्रॉबॅक आहे, 6 महिने कनेक्शन मिळत नाही. सौर कृषी कनेक्शन 1 महिन्याच्या आत मिळावं, सौर कृषी पंपांना किंवा ग्रीड कनेक्टर द्यावा अशी या ठिकाणी विनंती करतो. तुम्ही मला बोलण्याची संधी दिली, माझे प्रश्न मांडण्याची संधी दिल्याबद्दल मी मनापासून या ठिकाणी आभार आहे. सन्माननीय सदस्य विजयसिंग पंडित. सन्माननीय सदस्य सुहाजी बाबर साहेबांनी अतिशय महत्त्वाचा इथे विषय मांडला आहे, तो म्हणजे फॉरेन्सिक लॅबच्या बाबतीमध्ये. आपण अध्यक्ष महोदय फॉरेन्सिक लॅबच्या बाबतीमध्ये आता आपण फॉरेन्सिक मोबाईल व्हॅन्स ह्या पण आता उपलब्ध केलेल्या आहेत आणि आपण अग्रेसिव्हपणे ह्याच्यामध्ये आपण कारवाई आपण करतोय. महाराष्ट्रामधील प्रत्येक जिल्ह्यामध्ये 1 पेक्षा जास्त आपण तिथे फॉरेन्सिक व्हॅनची आपण तिथे उपलब्धता आपण करून देतोय आणि ती कारवाई अतिशय जलद गतीने चालू आहे. त्यामुळे फॉरेन्सिकची पेंडन्सी देखील जी आहे, लॅबमधली पेंडन्सी देखील जी आहे ती देखील सध्या मोठी आहे, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांनी निर्देश दिलेले आहेत पुढच्या 3 महिन्याच्या आतमध्ये ह्या सगळ्या पेंडन्सीज पूर्ण करायच्या आहेत. सगळे फॉरेन्सिक लॅबमध्ये ज्या काही केसेस पेंडिंग आहेत त्याचे निकाल म्हणजे त्याचा रिझल्ट जो आहे तो पुढच्या 3 महिन्याच्या आतमध्ये त्यांनी काही करून तिथे द्यायचा आहे असे निर्देश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राइब करा.